कल्याण ग्रामीण मध्ये निवडणुकीचे बागुल वाजले असून आज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता। उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आले। कल्याण ग्रामीण मध्ये ग्रामपंचायतींमध्ये एक मोठी प्रतिष्ठेची मानली जाणारी वरप ही ग्रामपंचायत आजपर्यंत कधीही बिनविरोध न होणारी ग्रामपंचायत आज सर्व जागा बिनविरोध झाली। 37 उमेदवारांनी फॉर्म मागे घेतल्याने 13 उमेदवार बिनविरोध झाले। राजश्री गोंधळे, संदीप पावशे, महेश गोंधळे, दीपिका भोईर, रवीना भोईर, मीना कुंदळे, योगेश धुमार, छाया भोईर, निलेश कडू, भूषण भोईर, अंकुश भोईर, हनुमंत भोईर, कल्पना भोईर व सोनाली कुर्ले उमेदवार विजयी झाले आहे। ग्रामपंचायत बिनविरोध झाल्यामुळे आमदार गणपतशेठ गायकवाड यांनी जाहीर केल्याप्रमाणे बिनविरोध ग्रामपंचायतीला आमदारांकडून 24 लाखाचा निधी ग्रामपंचायतीला मिळणार आहे। त्यामुळे वरप ग्रामपंचायतीला चांगला विकास साधता येणार आहे। टीव्ही रिपोर्टर तन्मय भोसले, मीडिया प्लस। आज आमच्या कल्याण तालुक्यामधली वरप ग्रामपंचायत 13 सीटासाठी सर्वच पक्ष लढवत होते। कुटुंब असतील किंवा आम्ही पक्षाचे सर्व कार्यकर्ते असो, सर्व मिळून लढत होते। पण एक गावचा विकास आणि योजना यांचा कुठेतरी उपभोग घेता आला पाहिजे आणि गावचा विकास झाला पाहिजे म्हणून आपसातील मतभेद, निवेदावे किंवा चढाओढ ही बाजूला ठेवून आम्ही एक मताने आज आमची वरप ग्रामपंचायत 13 सीट बिनविरोध निवडून आणले आहेत आणि बरेच लोकांनी त्यासाठी माघार घेतली। ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि ठाणे जिल्ह्यात कल्याण तालुक्यात सर्वांना प्रेरणादायी गोष्ट की पैशाचा सुपयोग कसा करता येईल आणि शांततापूर्ण वातावरण गावामध्ये कसा राखला जाईल याच्यासाठी आम्ही पुढे प्रयत्नशील असू। आणि या अनुषंगाने सर्वांना एक मेसेज द्यायचा आहे की मोठ्या प्रमाणात महिला आहेत, जवळजवळ 50 नाही पण 60% असतील महिला। आरक्षण 13 सीटपैकी 7 महिला आहेत आणि 6 पुरुष आहेत। तर सर्व एकदम आनंदी वातावरणात सगळे बिनविरोध झालेले आहेत आणि पुढे विकासाचा दृष्टिकोन, गावाचा विकास, स्वच्छता, पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत आणि योजनांचा आम्ही जास्तीत जास्त वापर लोकांना, सर्व जनतेसाठी वेळ कसा देता येईल आणि कसं करू याचं नियोजन आहे। बरं, बिनविरोध होण्यासाठी श्रेय तुम्ही कोणाला द्याल? बिनविरोध होण्यासाठी हे श्रेय एका कोणत्या व्यक्तीला नाही तर संपूर्ण गावाला, सर्व ग्रामस्थांना आहे। सर्व गावातले कार्यकर्ते आहेत, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, प्रत्येकाने कुठेतरी आपले काही सीट मागे घेतलेले आहेत आणि कोणाला तरी पुढे केलेलं आहे। तर ह्याचा श्रेय सर्वच ग्रामस्थांना, वरप ग्रामस्थांना जातो आणि काही आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांनी पुढाकार घेऊन हे सर्व घडवून आणलेलं आहे। म्हणजे कुठल्या पक्षाला तुम्ही किंवा कुठल्या कार्यकर्त्याला वगैरे हे न देता तुम्ही ग्रामस्थाला ह्याच्यामध्ये? हो, पक्ष, ग्रामपंचायत, गाव बोललं तर पक्ष येतोच, पण पक्ष बाजूला ठेवून आम्ही सर्व एक विचार केला की चला सर्व मिळून एक नवीन विचार सुरू करू आणि नवीन पद्धतीने एक पायंडा आपण पाडून देऊया, नवीन आदर्श घडवू यासाठी। बरं, आता एक गणपतशेठ गायकवाडांनी त्याच्याकरता एक जाहीर केलेला आहे की बिनविरोध झाल्यास त्यांचा तो निधी देणार आहे। तो तुम्ही निधी कसा वापरणार? लोकांच्यासाठी 25 लाखाचा तुम्हाला आता निधी मिळणार लोकसेवेसाठी आणि लोकांच्या आरोग्यासाठी, सुरक्षेच्या गोष्टी असतील, अनेक प्रश्न आहेत, त्याच्यासाठी तो निधी आम्ही वापरणार।